हाय गाईस, कसे आहेत सगळे? तर सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आज नवीन वर्षाचा पहिला दिवस आणि आज आपला पहिला ब्लॉग बनत आहे. तर मागे तुम्ही बघत असाल की आपले 4 बेस 2 टॉप लावलेले आहेत. तर आता सध्या मी गावी आलो आहे कारण गावीचा हल्दीचा सीझन चालू झालेला आहे. तर आपल्याला सेटअप चेक करायचा होता. आपले 4 बेस इकडेच होते. गेल्या वर्षी पण मी ब्लॉग्स वगैरे टाकले होते आपले व्हिडिओ डीजेचे. तर खूप दिवस सेटअप बंद होता. म्हणजे याच्यामध्ये जे स्पीकर आहेत ते मी काढून मुंबईला नेले होते आपल्या टिबिनमध्ये टाकलेले. तर आता ते मी इकडं आणलेले आहेत आणि चौघांमध्ये आपले 1500 स्पीकर टाकले आहेत. 600 वॉटचे आपले हाईज आहेत आणि इकडे आपल्या ॲम्पली आहेत. एक डायनॅटिक आपली 7000 आहे आणि प्लस पी डी 5000 आहे आणि आपलं सेटअप तर रेडी झालं आहे. तर साऊंड चेक करवतो. तुम्हाला साऊंड बघा कसा वाटतो आहे, आवडतो आहे की नाही कमेंटमध्ये मला सांगा. तर करूया साऊंड चेक. किसी के भट्टे में टांग अड़ाने को नहीं आया, राज करने के लिए आया मैं. राज करने के लिए आया मैं. पुष्पराज
कमलेश काय बोलतोय सगळ्यांना चेक करतो जरा, तुम्ही पण बघा सगळ्यांनी. व्हिडिओ कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि येत्या 26 जानेवारीला आम्ही पोलादपूरमध्ये येत आहोत. पोलादपूरमध्ये सेम सेटअप लागणार आहे आपला. तर कोणाला पण सेटअप ऐकायचा असेल किंवा बघायचा असेल तर ते मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकतात. प्लस मी कमेंट बॉक्समध्ये माझा इन्स्टा आय डी टाकणार आहे, त्याच्यावर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती मेसेज करा, मी तुम्हाला रिप्लाय करेन कुठे यायचं आहे, कोणत्या ठिकाणी यायचं आहे. आणि हल्दीचा शो आहे आपल्याला तिकडे. तर भेटूया 26 जानेवारीला सरळ पोलादपूरमध्ये.